उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आजचा राजकीय विषय आहे राष्ट्रवादीतील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जी फूट आहे ती अटळ मानली जाते। याचं कारण असं आहे की काल जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते काका गुराळकर आणि प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अजितदादांची भेट घेत त्यांना समर्थन दिलेलं आहे आणि यानंतर त्यांची हकालपट्टी जी आहे ती जिल्हाध्यक्ष अमित सावंत यांनी केलेली आहे। राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या आदेशानुसार हकालपट्टी करण्यात आल्याचं अमित सावंत यांनी स्पष्ट केलेलं आहे। त्यानंतर काका कुडाळकर आणि ते राष्ट्रवादीचे पदाधिकारी जे मुंबईमध्ये होते येथे आज पहाटे दाखल झालेले आहे, त्यामुळे ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत। मात्र यानंतर राष्ट्रवादीची फूट अटळ मांडल्यानंतर आजचा जो विषय आहे तो महत्त्वाचा विषय म्हणजे अजित पवार गटाची जी राष्ट्रवादी गट आहे याचा जिल्हाध्यक्ष कोण याला आता चर्चा सुरू झालेली आहे आणि अजितदादा नेमका कोणता संदेश देणार याची उत्सुकता लागून राहिलेली आहे। आता अजितदादांच्या संदेशाकडे सगळ्यांचं लक्ष आहे। यावर चर्चा करताना अशी चर्चा मानली जाते, अशी शक्यता मानली जाते की सध्या शिवसेनेच्या गटात उबाटा सेनेच्या गुटात असलेले संदेश पारकर हे अजितदादांकडे जातात का याबाबत सध्या जोरदार चर्चा जी आहे त्या चर्चांना उधाण आलेले आहे। संदेश पारकर आपली भूमिका काय घेणार आहेत ते अजितदादाकडे गेले तर अजितदादा त्यांना जिल्हाध्यक्षपद देणार का याबाबत चर्चा आहे। मात्र या संदर्भात कोकण लाईव्हने संदेश पारकर यांच्याशी सकाळीच संपर्क साधला आणि याबाबत त्यांना प्रश्न केला तर त्यांनी स्पष्ट केले की आपण शांत आहे, आपण या सगळ्या घडामोडीकडे लक्ष ठेवून आहोत। मात्र राजकारण विचित्र झालेलं आहे त्यामुळे मी काय त्याच्यावर भाष्य करणार नाही। मी शिवसेनेतच उबाटा सेनेतच उद्धव ठाकरेंसोबतच राहणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे। मुंबईमध्ये असल्यामुळे त्यांना दुसरा प्रश्न विचारला गेला की तुम्ही अजितदादांची भेट घेतली का, अजितदादांची भेट घेणार आहात का आणि त्यांचं अभिनंदन करणार आहात का। कारण संदेश पारकर आणि अजित पवार हे फार एक वेगळं नातं आहे आणि जुनी मैत्री आहे त्यांची। राष्ट्रवादीमध्ये अनेक वर्ष जे आहेत संदेश पारकर होते त्यामुळे संदेश पारकरांनी या गोष्टीला पण जे उत्तर आहे ते नकारात्मक दिलेलं, आपण त्यांची भेट घेणार नसल्याचं म्हटलेलं आहे। त्यांना तिसरा प्रश्न आम्ही विचारला की अजितदादांनी तुम्हाला संपर्क साधला होता का, तुमच्याशी काही संपर्कात आहे का, याचाही त्यांनी उत्तर नाही म्हणून दिलेलं आहे। हे जरी असलं तरी ते काहीसे बोलताना अतिशय संयमाने बोलत होते, शांतपणे बोलत होते। त्यामुळे संदेश पारकर हे अजितदादांसोबत जाणार का अशी आता चर्चा होते। त्याचं कारण आहे की संदेश पारकरांसारखं एक डॅशिंग नेतृत्वाची अजितदादांना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गरज आहे। त्यामुळे अजितदादांसोबत पारकर जाणार का हे आता चर्चा रंगू राहतील। जिल्हाध्यक्ष कोण याची चर्चा रंगेल। भविष्यामध्ये राजकारणात काही होऊ शकतं त्यामुळे संदेश पारकर ही आपली भूमिका काही दिवसातच स्पष्ट करतील। यानंतर जे नाव येते ते काका गुडाळकर आणि थेट मुंबई गाठत प्रफुल्ल सुद्रीक असतील आणि त्यांचे कावळाला म्हणा प्रांतिक सदस्य असतील या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह अजितदादांना पाठिंबा दिला होता, त्यांना समर्थन दर्शवलेलं होतं। त्यामुळे माजी जिप अध्यक्ष असलेले काका कुडाळकर यांना पण अजितदादा पसंती दर्शवू शकतात। त्यामुळे काका कुडाळकरांचं नाव पण चर्चेमध्ये आहे, जे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष म्हणून रेसमध्ये आहेत त्यांच्यामध्ये।
काका कुडाळकरांकडे चांगलं संघटन नेतृत्व आहे, अमोघ वक्तृत्व आहे, भाषेवर त्यांची चांगली कमांड आहे, हुशार व्यक्तिमत्व आहे आणि तळागाळापर्यंत पोहोचलेलं हे नेतृत्व आहे आणि सर्वसमावेशक नेतृत्व आहे. म्हणजे राणेंचं एकेकाचे कट्टर समर्थक ते मानले जायचे. यानंतर त्यांनी राणेंना काँग्रेसमधून सोडत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. भाजपमधून ते राष्ट्रवादीमध्ये काँग्रेसमध्ये दाखल झाले आणि काँग्रेसमधून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये दाखल. असे अनेक अनुभव त्यांना कित्येक वर्षाच्या राजकारणामध्ये. काका कुडाळकरांना पण ह्या अध्यक्षपदाची माळ मिळू शकते का हे पाहणं असू देणार आहे. यानंतर तिसरं नाव जे आहे ते म्हणजे अभित नाईक. अभित नाईक हे अजितदादांचे कट्टर समर्थक मानले जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जेव्हा पहिली बातमी आल्याने अजितदादांनी मंत्रिपदाची आणि उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर कणकवलीमध्ये फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि आपण अजितदादांसोबत असल्याचं अभित नाईक यांनी स्पष्ट केलेलं होतं. अभित नाईक पण एक माजी नगरसेवक आहेत. कणकवली मधून ते निवडून आलेले. जिल्ह्यामध्ये एक त्यांची संघटनदृष्ट्या मजबूत पकड आहे आणि एक तळागाळापर्यंत पोहोचलेलं नेतृत्व आहे. त्यामुळे अभित नाईकांचंही नाव या जिल्हाध्यक्षपदाच्या नावामध्ये येऊ शकते. 3 मातब्बर आहेत. चौथं जे नाव आहे ते प्रफुल्ल सुद्री, ते युवकचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत आणि ते अजितदादांचे कट्टर समर्थक मानले जातात. मात्र ते युवकचे अध्यक्षपद असल्यामुळे त्यांना युवकचंच अध्यक्षपद मिळू शकतं असे अटकले मानले जात आहेत. मात्र त्यांचंही नाव हे अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये आहेत. ही 4 नावं आपण बघतो की चर्चेमध्ये आहेत. मात्र अजितदादा कोणता संदेश देणार, अजितदादा नेमकं या जिल्हाध्यक्षपदी कोणाची वर्णी लावतात हे पाहणं असं ठरणार आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडत गेल्या त्यामध्ये अजितदादांनी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाध्यक्षांना फोन लावण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांचं संघटन कौशल्य, संघटना बांधण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अजितदादांच्या भूमिकेकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कार्यकारिणी ते कशी बांधतात हे पाहणं अवसर ठरणार आहे. याचं कारण असं, 1999ला राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर 2004 साली जेव्हा तत्कालीन प्रदेशाध्यक्ष कैलासवासी RR पाटील यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी एक मजबूत स्थितीमध्ये पाहायला मिळत होती. शिवसेनेचं प्राबल्य होतं. जेव्हा जवळजवळ 90% सत्ता स्थानं शिवसेनेचे तेव्हाचे नेते नारायणराव राणे यांच्याकडे होती आणि तेव्हा राष्ट्रवादी नंबर 2ला होती. म्हणजे काँग्रेसला मागे टाकून राष्ट्रवादी नंबर 2ला आलेली होती आणि सत्ता संघर्षाच्या बाबतीत राष्ट्रवादी ही जिल्ह्यामध्ये मजबूत होती. त्यावेळी अनेक दिग्गज नेते राष्ट्रवादीमध्ये होते. त्यावेळी आताचे आमदार आणि मंत्री दीपक केसरकर असतील, उबाटा गटात गेलेले संदेश पारकर असतील, कैलासवासी सुरेश सुद्रीत असतील, प्रवीण भोसले असतील, असे कित्येक नावं आपल्याला घेता येईल. प्रसाद रेगे, व्हिक्टर डॉन्टस, आबिद नाईक, असे कित्येक नाव. आताचे नगराध्यक्ष कणकवलीचे जे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी या भागाचं नेतृत्व केलेलं होतं. देवगडमधून पण नंदूशेठ घाटेंनी राष्ट्रवादी मजबूत केली होती. कणकवलीमध्ये संदेश पारकरांनी, समीर नलावडे यांनी मजबूत गड जो होता तो राखलेला होता. नगर पंचायत असेल, तिथली पूर्वीची ग्रामपंचायत कणकवलीची राष्ट्रवादीकडे होती. कुडाळमध्ये राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज नेते होते. यांनी कुडाळचा गड मजबूत राखलेला होता. म्हणजे राष्ट्रवादी मजबूत होती. मात्र दीपक केसरकरांच्या जाण्यानंतर राष्ट्रवादी जी आहे ती कमकुवत झालेली पाहायला मिळाली. यानंतर प्रवीण भोसलेंनी पण धक्का दिलेला होता. MK गावडेंनी राष्ट्रवादी सोडले. परंतु आता राष्ट्रवादीची स्थिती काय, तर दीपक केसरकर गेल्यानंतर प्रवीण भोसले असतील, MK गावडे असतील, हे नेते पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आले. राष्ट्रवादी मजबूत होत असताना पुन्हा एकदा महाराष्ट्रात जो भूकंप अनुभवता आला याचे पडसाद जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाले. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. त्यामुळे आता ह्या 2 राष्ट्रवादी निश्चित होणार आहेत. एक अजितदादा पवारांची राष्ट्रवादीचा गट, दुसरा शरद पवारांचा राष्ट्रवादीचा गट. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या गटामध्ये अर्चना गारे परब असतील, अमित सामंत असतील आणि बाकीची संघटना जशी मजबूत त्यांच्याकडे राहील अशी अपेक्षा होती. मात्र काल फाटाफूट होताना पाहायला मिळाली.
आणि त्यामुळे अजितदादा आपली राष्ट्रवादीची जिल्हाध्यक्षपासून कार्यकारिणी घोषित करणार, कोणाकोणाची नावं घोषित करणारे पानं स्वीकार करणार आहे. मात्र पहिल्यांदा जिल्हाध्यक्षपद जे आहे चर्चेचा विषय ठरलेला आहे. कोणाला जिल्हाध्यक्षपद देतात? संदेश पारकर येतात का? त्यांच्या गळ्यात ही माळ घातली जाते का? त्यानंतर काका गुडाळकरांच्या गळ्यात माळ पडू शकते का? अमित नाईकांच्या गळ्यात ही माळ पडू शकते का? आणि चौथं नाव म्हणजे प्रफुल्ल सुद्रिक यांच्या गळ्यात माळ पडू शकते का? हे महत्त्वाचं आहे. अजून एक नाव जे आहे प्रसाद रेगे. प्रसाद रेगेने आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही, परंतु प्रसाद रेगे हे शरद पवारांचे कट्टर समर्थक मानले जातात. ते राजकारणापासून थोडे दूरच आहेत, सामाजिक कार्यामध्ये आहेत, राष्ट्रवादीमध्ये ॲक्टिव्ह नाही आहे. त्यामुळे त्यांची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. जर राष्ट्रवादीचा विचार करता कुडाळ तालुका असेल, देवगड असेल, कणकवली असेल, ह्या भागामध्ये राष्ट्रवादी वैभववाडीमध्ये काही प्रमाणात मालवण राष्ट्रवादी चे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. आता हे कुठे कुठे विखुरले जातात तर हे पानं असू ठरणार आहे. आणि राष्ट्रवादीचा अजितदादा पवार गटाचा जिल्हाध्यक्ष कोण हे काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र यावरून आता चर्चा सुरू झालेली आहे की माळ कोणाच्या गळ्यात पडते आणि अजितदादा नेमका काय संदेश देतात हे निश्चितच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मी इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा फक्त कोकण 7. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.